रायगड पोलादपूर तालुक्यात कशेडी घाटात टँकर पलटी झाला, कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलादपूर तालुक्यात कशेडी घाटात धामणदेवीजवळ टँकर पलटी झाला. पोलादपूर व खेड दोन्ही बाजूने 2 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या. 2.5 तास कशेडी घाट वाहतुकीस बंद असून 3 तास खोळंबा कायम राहिला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरील वाहतूक कशेडी घाटात पूर्णपणे ठप्प झाली. हे रसायन घेऊन जाणारा टँकर विणती ऑर्गॅनिक कंपनीचा असून त्यात ॲक्रोला नायट्रोजन ज्वलनशील रसायन आहे, पण टँकर लिकेज असल्यामुळे गळणारे रसायन बादलीत जमा केले जाते, परंतु कोणतीही जीवितहानी झाली नाही. थोडीशी गळती झाली होती इनिशियली, आता गळती आटोक्यात आणलेली आहे. ट्रेन आलेली आहे, म्हणजे त्याचं फ्लेमेबल आहे, टॉक्सिक पण आहे, म्हणजे तो कुठल्याही प्रकारचा काय अपाय झालेला नाही.